हाय हॅलो एसएम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण तुरीच्या डाळीचं वरण बनवणार आहोत। तर इथे मी डाळ अशी शिजवून घेतलेली आहे। इथे बघू शकता अशी छान अशी घोटून घ्यायची आहे। त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे लसूण, टमाटर आणि कढीपत्ता, कोथिंबीर। तर इथे मी टमाटे कापून घेतले आहे, लसूण पण कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीर पण मी अशी बारीक कापून घेतलेली आहे। तर चला आता गॅसवर आपण पातेलं ठेवून घ्यायचे। तर आता आपण याच्यात 2 चमचे तेल टाकून घ्यायचे। तर इथे आपण 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। तर तेल तापून झालं की आपण तर इथे बघू शकता तेल आपण तापून झालेलं आहे। अर्धा चमचा आपण मोहरी टाकून घ्यायची, अर्धा चमचा जिरे आपण तळून झाले की आपण लसूण टाकून घ्यायचं आहे। तिथे आपण 2-3 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे। इथे बघू शकता। त्यात आपण हिंग टाकून घ्यायचं आहे थोडंसं। हिरव्या मिरच्या पण आपण छान परतून घ्यायच्या। तर आता आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे। कढीपत्ता टाकून झालं की आपण आता टमाटे टाकून घ्यायचे। टमाट्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये। तर इथे बघू शकता आपण कोथिंबीर आणि आपण आता इथे हिरवी मिरची आणि टमाटे, कढीपत्ता परतून घेतलेला आहे। आता कोथिंबीर पण टाकून घ्यायची आपण याच्यामध्ये फोडणीमध्ये आणि छान परतून घ्यायचे तिला आपण अशा पद्धतीने। तर चला आता आपण 2 चमचा आपण इथे हळद टाकून घ्यायची। इथे बघू शकता। तर इथे आपण आता हळद टाकून घेतलेली आहे आणि याला छान असं परतू द्यायचं आहे थोडा वेळ, 2 मिनटं। तर इथे बघू शकता सगळं साहित्य आपलं असं छान परतून झालेलं आहे फोडणीमध्ये। तर चला आता आपण ही डाळ, शिजलेली डाळ आपण आता ही छान अशी घोटून घेतलेली आहे। मॅशरने किंवा रवीने घोटून घ्यायची आहे। इथे आपण आता ही डाळ टाकून घ्यायची फोडणीत। बघू शकता अशा पद्धतीने असं छान वरण तयार होते। असं वरण भात खूप छान लागतं। तर अशा पद्धतीचं फिक्कं वरण तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। तर इथे बघू शकता असं छान आपलं वरण तयार झालेलं आहे। तुम्ही या वरणाला घट्ट ठेवू शकता किंवा तुम्ही पातळ पण करू शकता। त्याच्यात मी आता थोडं पाणी टाकून घेणार आहे। इथे आपण 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे। इथे आवश्यकतेनुसार आपण पाणी टाकून घ्यायचं आहे। इथे बघू शकता असं छान आपलं वरण झालेलं आहे आणि आता याला 10-15 मिनटं आपण थोडं 1-2 उकळ्या काढून घ्यायचे। तर आवश्यकतेनुसार आपण आता मीठ टाकून घेऊयात। तर इथे आवश्यकतेनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे। तर चला इथे मी साधारण 1 चमचा मीठ टाकते। इथे बघू शकता। मीठ टाकल्यानंतर याला छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण वरणामध्ये आणि त्याला 1-2 उकळ्या आपण काढून घ्यायचे आहे। थोडं उकळून घ्यायचं आहे, सगळं साहित्य आपलं मिक्स व्हायला पाहिजे म्हणून। तर चला अशा पद्धतीचं वरण तुम्ही पण नक्की करून बघा, फिक्कं कमी। तर आता 1-2 उकळ्या आपण याला काढून घ्यायचे आहे। असं वरण तुम्ही किंवा पोळीसोबत पण छान लागते, बट्टीसोबत, पोळीसोबत। तर इथे बघू शकता असं छान आपलं वरणाला उकळी आलेली आहे। 2-3 उकळ्या मी इथे काढून घेतलेल्या आहे। तर असं छान आपलं वरण घट्ट तयार झालेलं आहे। इथे बघू शकता। तर अशा पद्धतीचं फोडणीचं वरण तुम्ही पण नक्की करून बघा। अशा पद्धतीचं वरण तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त राहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय।